मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी चटपटीत शेव। एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलंय, एक वाटी बेसन, इथे हे 5 चमचे बारीक रवा घेतलाय जिरोचा, तेल, ओवा 1 चमचा, लाल तिखट, हळद, गरम मसाला। आता आपण चवीनुसार मीठ घेणार आहे। लाल तिखट मी एक छोटा चमचा भरून घेतलाय, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, हे तांदळाचं पीठ 1 वाटी, बेसन पीठ 1 वाटी, रवा 5 चमचे। चांगले हे हाताने मिक्स करून घेऊया आपण। हे गरम तेल आहे, थंड करून घेतले मी। ओवा, पाणी पण गरम करून थंड करून घेतले मी। थोडं थोडं करून चांगलं मळून घेऊया पीठ। थोडं थोडंच घ्यायचं पाणी, एकदम पाणी नाही घ्यायचं। जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसंच मळायचं आहे आपल्याला। बघा असं चांगलं मळून घ्यायचं व्यवस्थित, मग शेव पण छान खुसखुशीत होतो। हे बघा आपलं पीठ छान मळून झालंय। थोडंसं तेल लावूया परत। आणि 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। आता झाकून ठेवूया आपण। इथे आता आपली 15 मिनिटं झाली आहे। साच्याला तेल लावून घेऊया आपण। हे बघा इथे मी मीडियम साईजची चकती घेतली आहे। असा व्यवस्थित राऊंड करायचा आपण। इथे मी कढई गरम करत ठेवलेली, तेल आपलं गरम झालंय। थोडं मीडियम ठेवायचा गॅस। हा
शेव तुम्ही स्नॅक्ससाठी पण खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनला द्यायलाही खूप सुंदर लागतो. हे बघा आपला शेव छान तळला गेलाय. काढून घेऊया आपण डिश मध्ये. अशा प्रकारे आपण सगळा शेव करून घेऊया. चटपटीत शेव तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा किती छान आपला कुरकुरीत शेव झालाय.